Okay. Nomenclature. Nomenclature. Yes. चला बोला. फर्स्ट ऑप्शन इंटरनॅशनल कोड. कोड बघायचा, कोड महत्वाचा, कारण कोडला सगळं बाकी इंटरनॅशनल येऊन जातं सगळीकडे, बट देन कोड मध्ये गडबड करतात. सो कोड जे ऑप्शन दिसतंय ना त्याच्यावर मग फोकस करायचंय. ठीक आहे, चलो. Scientific naming system, binomial naming. Scientific naming is a binomial naming. Introduced by First option. yes, Linnaeus. Okay. Aristotle ने लिव्हिंगचं स्टडी करायला सुरुवात केलं. डी कॅन्डोलीचा कुठे रेफरन्स आला होता, काय आठवतंय का कोणाला? डी कॅन्डोली आणि थिओफ्रॅटसने काय केलं होतं, आठवतंय का कोणाला? येस, लिहिलंय का बघा, डी कॅन्डोली आणि थिओफ्रॅटस. बोलच ना. Yes, ma'am. काय लिहिलं थिओफ्रॅटस? कोणाचंही सांगा. अरिस्टॉटलचं जसं मी सांगितलं, ही स्टार्टेड स्टडिंग बायोलॉजी. त्याने बेसिकली Candoli gave the word taxonomy. Yes, Candoli give the word. Word taxonomy has been given by A.P.D. Candoli. आणि कुठला होता तो? He was a Swiss botanist. कुठलं पुस्तक दिलं त्याने? Elementary Theory of Biology. हो की नाही? अरिस्टॉटलने काय केलं? अरिस्टॉटल क्लासिफाईड बेसिकली सेकंड, म्हणजे जेव्हा आपण हे करतोय सेकंड टॅक्झॉनॉमी मध्ये 3 स्टेप्स आपण बघितल्या. कुठल्या कुठल्या 3 स्टेप्स? Identification, classification and nomenclature. Yes, identification, classification and nomenclature. So नोमेनक्लेचरच्या वेळेस याने काही नोमेनक्लेचर करायच्या आधी हा जो होता अरिस्टॉटल, त्याने सिंपल ग्रोथ व्हेजिटेटिव्ह कॅरेक्टरिस्टिक वर तो प्लांटला क्लासिफाय करत होता. हो की नाही? व्हेजिटेटिव्ह कॅरेक्टरिस्टिक त्याने हर्ब्स, श्रब्स आणि ट्रीज. मग थिओफ्रॅटसने त्याच्यात एक ऍड केलं. काय ऍड केलं होतं थिओफ्रॅटसने हर्ब्स आणि श्रबच्या मध्ये? अंडर श्रब्स त्याने ऍड केलं होतं, अंडर श्रब्स. आणि हेन्स ही हॅज गिवन सम ऍडिशनल पॉइंट फॉर द क्लासिफिकेशन. आठवा सगळं स्पेसिफिक इपिथेट ऑफ मँजिफेरा इंडिका इज. कुठला आहे स्पेसिफिक इपिथेट? Indica. इंडिका. या एवढा वेळ नाही लागत ना. 0.1 सेकंड क्वेश्चन. Identification of plants can be done with the help of using. Second of. Sir, today's topic is a taxonomic category. Okay. टॅक्झा म्हणजे काय? आपण जसं बघितलं होतं, टॅक्झा इच लेवल इज कॉल्ड एज अ टॅक्झा. म्हणजे प्लांट इज वन टॅक्झा, व्हीट इज अ टॅक्झा, कॅट इज अ टॅक्झा. म्हणजे प्रत्येक लेवल जी आहे दॅट इज कॉल्ड एज अ टॅक्झा. ओके. सो अँड टू स्टडी ऑल दिस इन डिटेल इज अ टॅक्झॉनॉमी, असं आपण स्टडी केलं होतं. ओके. नाउ ओपन युअर पेज नंबर 8, टॅक्झॉनॉमिक कॅटेगरीज 1.3 युनिट.
taxonomic categories from your NCERT. Okay, so taxonomic categories, classification of organism involve hierarchy of steps in which each step represent a rank or a category. म्हणजे स्पीसीज एक कॅटेगरी आहे किंवा रँक आहे, जीनस एक रँक आहे, प्रत्येक या स्टेप्स आहेत, प्रत्येक स्टेप ही एक रँक आहे. ओके, त्याच्यामध्ये किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 7 रँक इज कंपल्सरी आणि त्याच्यामध्ये मग सब रँक असतात. पण ऍज पर लाईक द रँकिंग ऑर टेक्झॉनॉमिक कॅटेगरीज देर आर मेन 7 categories. Write it down in your lead point. There are main 7 categories. ओके, कॅटेगरी कळते म्हणजे किंगडम ही सगळ्यात मोठी कॅटेगरी आणि स्पीसीज ही सगळ्यात शेवटची कॅटेगरी. किंगडम ही पहिली कॅटेगरी आणि स्पीसीज ही शेवटची कॅटेगरी. आणि हे इच वन इज कॉल्ड एज अ टॅक्झा. हे रँक किंवा कॅटेगरी किंवा हा इच वन इज अ टॅक्झा. हा एक टॅक्झा, हा एक टॅक्झा, हा एक, हा एक, हा एक, प्रत्येक एक टॅक्झा. कळतंय? So the highest hierarchy in the classification or the highest category is a kingdom. Kingdom is the highest category. जे मी लिहिते ते तुम्ही तसंच्या तसं लिहिलं तरी चालणार. आणि species is the lowest category. Species that is a lowest category. Okay, category is a part of overall taxonomic arrangement. It is called as a taxonomic category. कॅटेगरीचा अर्थ कळतोय का तुम्हाला इथे? आपण क्लासिफिकेशन करतो म्हणजे समजा एक आपल्याला अॅनिमल दिसला तर आपण त्याला म्हणू ह्याचं किंगडम काय, अॅनिमल. ओके, आणि मग तो कुठल्या फायलम. फायलम आणि डिव्हिजन या दोन गोष्टी प्लांट आणि अॅनिमल साठी आहेत. ओके, काय म्हणते मी, कळतंय का तुम्हाला? फायलम इज फॉर अॅनिमल्स. अॅनिमल्स मध्ये आपण पुढची कॅटेगरी किंवा पुढची हिरार्की अॅनिमल हे फायलम साठी आणि डिव्हिजन हे प्लांट साठी वापरतो. म्हणजे जेव्हा आपण अॅनिमल क्लासिफिकेशन करू तेव्हा आपण त्याचा फायलम विल कन्सिडर द फायलम अँड वेन विल कन्सिडर द प्लांट विल से इट्स डिव्हिजन. म्हणजे जसे आपलं हे सगळं ह्या सगळ्या स्टेप्स आहेत क्लासिफिकेशनच्या. म्हणजे आपले 7 जनरेशन, समजा आपले पहिले आजोबा म्हणजे हे 7 जनरेशन आहे, म्हणतो ना आपले 7 जनरेशन. ओके, 7 पिढ्या आपण जसं म्हणतो, खूप कॉमनली वापरला जातो 7 पिढ्या, तसं हे 7 पिढ्या. मग किंगडम हा तो 7 मधला जो मेन माणूस होता तो किंगडम. मग त्याचे 2 मुलं झाले असतील, मग हा एक आणि हा एक, सो किंगडम. त्याचे 2 मुलं झाले असेल, हा एक आणि हा एक, मग त्याचे परत मुलं झाले, मग हा फायलम, मग हा क्लास, मग त्यांचे परत जनरेशन झाले आणि त्यांचे जनरेशन आणि फायनल स्पीसीज. So category is a part of overall taxonomic arrangement. It is called as a taxonomic category. आपण जेव्हा क्लासिफाय करतो, हे कळतंय का सगळ्यांना मी काय बोलतेय? Yes, ma'am. ओके, सो ह्या आपल्याला एखादा अॅनिमल सापडलाय, मग अॅनिमल आहे समजा, मग तो मॅमल आहे का, मग त्याची फायलम कुठला येईल, तो मॅमल. मग कुठल्या क्लास मधला मॅमल, त्याची ऑर्डर काय, त्याची कुठली फॅमिली, त्याचं जीनस काय आणि स्पीसीज काय. सगळे क्लोजली सिमिलर कॅरेक्टरिस्टिक, म्हणजे स्पीसीज मध्ये कॅरेक्टरिस्टिक मध्ये व्हेरिएशन नसणार आहे. आपण प्रश्न विचारतो तुम्हाला. आता जसं होमोसेपियन, ह्युमन बिंग, त्यांचा किंगडम कुठला आहे, अॅनिमॅलिया. आपला पण किंगडम अॅनिमॅलिया. इन्सेक्टचा पण किंगडम अॅनिमॅलिया. रेप्टाईलचा पण किंगडम अॅनिमॅलिया. मग इथे किंगडम आणि समजा हा फायलम, इथे से मॅमल. मॅमल मध्ये कितीतरी येतात, से आपण होमोसेपियन. ओके, होमोसेपियन मध्ये आपल्या 2 ह्युमन मध्ये कॅरेक्टरिस्टिक मध्ये फरक असेल का? हा एक ह्युमन बिंग आहे आणि एक हा बी ह्युमन बिंग आहे.
So will there be any variation in this A person and the B person? Characteristic variation, external feature किंवा internal DNA व्हेरिएशन असेल का इथे? नाही. कॅरेक्टरिस्टिक सेम, याला पण 2 डोळे, त्याला 2 डोळे, 2 हात, 2 पाय, सगळं सेम, 206 बोन्स, त्याच्यामध्ये पण तेवढेच बोन्स, सगळे कॅरेक्टरिस्टिक सेम असते. पण आता इथे अॅनिमल मध्ये समजा इन्सेक्ट आपण इथे स्टडी केला, इन्सेक्ट आणि होमोसेपियन, म्हणजे इन्सेक्टची इथे फाईल हे दिलंय बघा, हाऊस फ्लाय. ओके, त्याचा फायलम दिलाय ऑर्थ्रोपोडा. व्हेन वी से अॅनिमल इट इज अ फायलम ऑर्थ्रोपोडा. आपला फायलम काय? कॉर्डेटा. तुम्ही टेबल 1.1 पेज नंबर 11 त्या दिवशी मी म्हटलं आपण हा टेबल करणार होतो, आठवतंय का? सो ओपन दॅट टेबल 1.1. आता इथे बघा, मॅन आणि हाऊस फ्लाय दोघांचं जर किंगडम ॲनिमॅलिया, पण ह्याचा फायलम कोर्डेटा, ह्याचा फायलम ऑर्थ्रोपोडा, ह्याचा क्लास मॅमेलिया, ह्याचा क्लास इन्सेक्ट. म्हणजे कॅरेक्टरिस्टिक जास्त डिफरन्सेस कशात असेल? दो इट इज अ ॲनिमल, इथे कॅरेक्टर डिफरन्सेस जास्त असेल. दोन्ही ॲनिमल आहे पण त्या दोघांचे कॅरेक्टर, म्हणजे समजा इन्सेक्ट इज ऑल्सो द ॲनिमल अँड ह्युमन्स होमोसेपियन्स आर ऑल्सो द ॲनिमल. पण इन्सेक्ट मध्ये आणि ह्युमन्स मध्ये फार फरक आहे. पण यांची स्पीसीज जर बघितली, समजा हाऊस फ्लाय, हाऊस फ्लायची स्पीसीज दिली बघा तिथे, मुसा डोमेस्टिका दिसतंय का? आणि मॅनची स्पीसीज होमोसेपियन, बायोलॉजिकल होमोसेपियन. हाऊस फ्लायचं बायोलॉजिकल नेम मुसा डोमेस्टिका. ओके, तर होमोसेपियन सेपियन म्हणजे कॅरेक्टरिस्टिक डिफरन्सेस इथे अजिबात नसेल आणि इथे खूप जास्तीचे असेल असा तुम्हाला प्रश्न विचारला जातो. So the number of characteristic further goes on decreasing. ठीक आहे, नंबर ऑफ कॅरेक्टरिस्टिक इथून ते इथे पुढे नंबर ऑफ कॅरेक्टरिस्टिक विल गो ऑन डिक्रीजिंग. कॉमन कॅरेक्टरिस्टिक, नंबर ऑफ कॉमन कॅरेक्टरिस्टिक will go on decreasing from kingdom to species, and number of common characteristic will go on increasing. There will be no common characteristic between species and kingdom. Are you getting this? Yes or no? Are you getting this? Yes, ma'am. Yes, ma'am. All categories together constitute the taxonomical hierarchy. मी म्हटलं ना, ही एक कॅटेगरी, ही एक कॅटेगरी, पण ही लेवल जी आहे त्यांची, दॅट इज कॉल्ड ॲज अ टॅक्झॉनॉमिक हिरार्की. तो टॅक्झॉनॉमिक हिरार्की मध्ये किंगडम इज द हायेस्ट अँड स्पीसीज इज द लोएस्ट. Okay, so each category represent a unit of classification and a rank, commonly termed as a taxon. म्हणजे हा एक taxon आहे, kingdom is a taxon, phylum is a taxon, class is a taxon. So each level is each hierarchy is a taxon. Okay, now इथे रोजा गॅलिका, रोज फ्लावरचं क्लासिफिकेशन इथे दिलेलं. So kingdom plantae, phylum angiospermi, ऍक्च्युली इथे डिव्हिजन म्हणायला पाहिजे तर ठीक आहे. Class Dicotyledone, order Rosals, family Rosaceae, genus Rosa, and species Rosa gallica. Right? So that is a genus and species. Write it down. जे स्लाइड मध्ये आहे ते लिहा. It is too theoretical. लक्षात ठेवायला जास्त आहे, समजायला थोडंसंच आहे. Okay, so taxon represent a unit of classification. So each level in the hierarchy is a taxon. Okay, taxonomic categories are not merely morphological. फक्त मॉर्फोलॉजिकल म्हणजे एक्सटर्नल फीचर नाही कन्सिडर केले जात, तर ते इंटरनल पण. इट इज नॉट मेयरली द मॉर्फोलॉजिकल ऍग्रीगेट. Taxonomic study of all organisms has led to the development of common categories such as kingdom, phylum, division for plants and phylum for animals. हे लक्षात ठेवा. Class, order, family, genus and species. So that is how is a classification. So seven hierarchy is a main. आणि मग त्याच्यामध्ये येतं किंगडम, सब किंगडम, सब फायलम, सब क्लास, ऑर्डर, सब ऑर्डर, फॅमिलीज, आणि मग त्याच्यामध्ये
पुढे कॅटेगरायझेशन केलं जातं. बट द मेन इज दी 7 कॅटेगरीज. ओके. स्पीसीज ऍज द लोएस्ट कॅटेगरी. याला हायलाइट करा आणि लिहा. स्पीसीज ऍज द लोएस्ट कॅटेगरी. लिहिताय का? Yes, ma'am. स्पीसीज. So जसं मी म्हटलं होमोसेपियन. लेट अस स्टार्ट फ्रॉम स्पीसीज ऍज पर युअर एनसीईआरटी सिक्वेन्स. स्पीसीज a group of individual organism that have fundamental similarities. म्हणजे काय? One should be able to distinguish one species from another based on the morphological differences. Okay. एका स्पीसीज पासून आपण दुसरी स्पीसीज आयडेंटिफाय करू शकतो कन्सिडरिंग द मॉर्फोलॉजिकल डिफरन्सेस. लेट अस कन्सिडर द, हे तुमचं एनसीईआरटी ने दिलेलं आहे सगळं. मँजीफेरा इंडिका मँगो. ओके, यू गेट क्वेश्चन. Mangifera indica is a mango. Solanum tuberosum is a potato. Nicotiana tobacum. Tobacum पाहिजे होते. Okay, is a tobacco. In all these three, indica, tuberosum, tobacum represent specific epithets of different species. Specific epithet म्हणजे काय? किंवा पॅन्थेरा लिओ तुमच्या ह्याच्यात दिलेलं आहे, एनसीईआरटी ने दिलेलं आहे. पॅन्थेरा लिओ should be underlined. Panthera leo is a lion. So leo is a specific epithet. किंवा पॅन्थेरा टिग्रिस लायन असतो. टिग्रिस इज स्पेसिफिक एपिथेट. Yeah, specific epithet. Tigris is a tiger, not lion. पॅराडाईस म्हणजे हे ना, लेपर्ड. हा. Potato. And this is a tobacco. Okay. खूप ह्याच्यात theoretical आहे. Characters which are common in comparison to species of other genera. Okay. Each genus may have. अजून तुमच्या एनसीईआरटी मध्ये जे म्हटलंय बघा, specific epithet but having morphological similarity. Panthera has another specific epithet, tigris. Solanum includes species like nigrum and melogena. नायग्रम, सोलॅनम, नायग्रम, मकोय म्हणतात त्याला. मकोय असं म्हणता मराठीत. तुम्हाला माहिती की नाही मला माहित नाही. मकोय. सोलॅनम नायग्रम इज अ मकोय. लिहून ठेवा तिथे. सोलॅनम मेलोजिना. सोलॅनम मेलोजिना इज अ ब्रिंजल, वांगे. This is a brinjal. And human being belong to the species sapien. मॅम एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगायचं आहे. मॅम आधी खूप आधी जेव्हा होमोसेपियन्स एवढे डेव्हलप नव्हते, त्यांच्याच जेनेरा म्हणजे होमो जेनस मध्ये पण हे लोक होते. एकतर पहिलं मला फक्त 2च नाव आठवत आहेत. पहिलं हे होतं होमो निएंडरथॅलस आणि दुसरं हे होमो इरेक्टस आणि तिसरं आपण अजून 4-5 होते असे. हो, बरेच आहे. आपण ती सगळी सिक्वेन्स करतोय ह्याच्यात. इव्होल्युशन मध्ये आपण सगळी सिक्वेन्स करतो. किंवा होमिनॉइडिया. होमोनॉइडिया. होमिनॉइडिया म्हणजे एप्स. These are apes.
तो होमोच होता यांचा जनरा. ओके, सो हे आपण सगळं करणार आहे इव्होल्युशन मध्ये. बट होमो इज अ जनरा म्हणजे मग प्रश्न खूप common आवडायचा characteristic keep on question. decreasing. When you say homo sapien, होमो सेपियन म्हणजे ह्युमन. होमो इरेक्टस हे आपल्या आधीचे. मग ह्याच्यामधले सेपियन आणि ही स्पीसीज इथे बदलली इरेक्टस. ओके, म्हणजे मग इथे होमो जनरा द कॉमन कॅरेक्टरिस्टिक आपण म्हटलंय की कॉमन कॅरेक्टरिस्टिक इतके वरती जातो तसे राहत नाही. ओके, देर आर द डिफरन्सेस. व्हेरी फ्यू कॉमन कॅरेक्टरिस्टिक वी कॅन ऑब्झर्व किंवा कॉमन कॅरेक्टरिस्टिक गो ऑन डिक्रीजिंग. आणि इथे स्पीसीज मध्ये सगळ्यांचे कॅरेक्टरिस्टिक सेम असतात. ओके, त्या स्पीसीज मधले कॅरेक्टरिस्टिक सेम. ओके, इथे दिलंय बघा. सोलॅनम फर्दर इन्क्लूड द स्पीसीज लाईक ट्युबरोसम, नायग्रम, मेलॅजिना. ट्युबरोसम म्हणजे पोटॅटो, नायग्रम जसं मी म्हटलं की त्याला इंग्लिश मध्ये कॉमन काय म्हणता मला माहित नाही, पण मकोय असं म्हणतात त्याला. हे ब्रिंजल. All belongs to the genus Solanum. हे मकोई. मला इव्हॉल्युशन लहानपणीपासून आवडायचं, तर खूप म्हणजे तसे व्हिडिओज बघितले, सो खूप क्युरिओसिटी पण होती त्या एज मध्ये. बरोबर. आणि आता ती सगळी क्युरिओसिटी तुमच्या इव्होल्युशन मध्ये अप्लाय करा. ओके, सो जनरा इज अ ऍग्रीगेट ऑफ क्लोजली रिलेटेड स्पीसीज. ओके, पुढे आपण जनरा बघू. स्पीसीज कळतंय तुम्हाला. स्पेसिफिक इपिथेट म्हणजे काय असं मी तुम्हाला विचारलं होतं. काय आपण त्याला डिफाईन केलं होतं? व्हॉट इज अ स्पेसिफिक इपिथेट? इपिथेट का म्हणायचं? सरळ सरळ स्पीसीज का नाही म्हणायचं? मॅम एक डाऊट आहे. हम्म. जर का आपण म्हटलं अल्फोन्सो मँगो, सो अल्फोन्सो हे काय आहे मँगोचं? व्हरायटी, डिफरंट स्ट्रेन्स इन दॅट मँगो. म्हणजे त्या स्पीशीजचा अजून खालचं हे क्लासिफिकेशन व्हरायटी. हा, स्ट्रेन्स म्हणतो आपण त्याला, डिफरंट स्ट्रेन्स. फर्दर अजून त्या स्पीसीज मध्ये थोडंसं व्हेरिएशन, मे बी जेनेटिक व्हेरिएशन किंवा टिश्यू कल्चरने आणलेलं व्हेरिएशन. सो दीज आर डिफरंट स्ट्रेन्स. कळतंय? येस सो स्पेसिफिक इपिथेटचा मी अर्थ विचारला होता. व्हॉट डू यू मीन बाय स्पेसिफिक इपिथेट? बाय इपिथेट, बाय नॉट स्पीसीज. जनरली वी से इट इज अ स्पेसिस, पण जेव्हा आपण सायंटिफिकली म्हणतो तेव्हा इट इज अ स्पेसिफिक इपिथेट. कारण नुसतं आपण म्हटलं त्याला रोझा इंडिका, आपण एक्झाम्पल दिले होते. रोझा इंडिका. अजून काय दिलं होतं आपण? कोणाला आठवतं? रोझा इंडिका इज अ रोज. मँजिफेरा इंडिका. मँजिफेरा इंडिका किंवा आपली इंडिका कार. तो इंडिका नुसतं एकटा म्हटलं तर त्याला काय अर्थ नाही. कुठला इंडिका? म्हणून त्याला आपण इपिथेट म्हणतो. आणि म्हणून बायनॉमियल मध्ये दोन्ही नावं ते एकत्र पाहिजे. सो दॅट इज अ बायनॉमियल. कसं होईल रे, तुम्हाला काहीच आठवत नाही बाबांनो. सो ब्रिंजल. ओके, सो जीनस म्हणजे काय? यू गेट क्वेश्चन, राईट डाऊन द डेफिनेशन ऑफ जीनस ऑल्सो. सो ग्रुप ऑफ related species or aggregate of closely related species is a genus. Okay, so potato and brinjal, two different species but belong to the genus Solanum. या दोन्ही स्पीसीज, पोटॅटोची काय स्पीसीज आहे? सोलॅनम ट्युबरोसम. आणि ब्रिंजलची स्पीसीज सोलॅनम, बोला, मेलोंजिना. आत्ताच केली ना आपण. सोलॅनम ट्युबरोसम इज अ पोटॅटो. सोलॅनम मेलोंजिना इज अ ब्रिंजल. सो या दोघांची स्पीसीज इज अ सोलॅनम, सॉरी जनरा इज अ सोलॅनम, स्पीसीज इज अ डिफरन्स. पण कलेक्शन ऑफ ऑल दी स्पीसीज मेक्स अ जीनस. म्हणजे मग आता कॉमन कॅरेक्टरिस्टिक डिक्रीज झाले की नाही त्यांचे? कॉमन कॅरेक्टरिस्टिक is getting lesser when you go up.
So genus. Getting that? अरे हो की नाही? Yes, ma'am. Yes, ma'am. फॅमिली बघा, चला फॅमिली काय. आता मग ग्रुप ऑफ क्लोजली रिलेटेड जनरा इज अ फॅमिली. जसं तुम्ही वर जा, त्याच्यासाठी तुम्ही काही निमोनिक्स तयार करून ठेवा. हे PCOFGS हे 7 त्याच ऑर्डर मध्ये तुम्हाला जमले पाहिजे. त्याच्यावर क्वेश्चन्स येतात. So family is a group of closely related genera, still less number of similarities. So similar characteristic now is going on decreasing. Okay. So group of related genera is a family. So families are characterized on the basis of both vegetative and reproductive features. आता आपण फक्त एक्सटर्नल नाही, व्हेजिटेटिव्ह आणि रिप्रोडक्टिव्ह फीचर मधनं त्यांच्या फॅमिलीज आपण वेगळ्या वेगळ्या करतो. जसं आपल्या फॅमिलीज, माझी फॅमिली, तुमची फॅमिली, थर्ड फॅमिली. सो कॅरेक्टरिस्टिक गोज ऑन डिक्रीजिंग. कॉमन कॅरेक्टरिस्टिक आर डिक्रीजिंग. ओके. सो फॅमिलीचे एक्झाम्पल बघा. सोलॅनम, निकोटियाना आणि दतुरा आर प्लेस्ड इन द फॅमिली सोलॅनासी. सो दिस इज नाउ, ह्या सगळ्या जनराचं एकत्र केलं. ओके, दॅट बिकम्स अ फॅमिली. आजोबा, ओके, त्याच्यानंतर आपले 3 काका, समजा हे काका सगळे, आणि आता त्यांची सगळ्यांची मुलं, म्हणजे ही आपली फॅमिली झाली ना. आजोबांपासून आता आपल्यापर्यंतची फॅमिली. ओके, तसं हे सगळे झाले जनरा, आणि मग या आपल्या सगळ्या स्पीसीज. आर यू गेटिंग दिस? सो सोलॅनम सगळे जनरा एकत्र केले की दॅट बिकम्स अ फॅमिली. सो दिस फॅमिली नाव इज अ सोलॅनासी. सो यू गेट क्वेश्चन. सो व्हॉट इज अ सोलॅनम, पेट्युनिया, दतुरा, निकोटियाना आर प्लेस्ड इन द फॅमिली सोलॅनासी. 9 नंबरचं पेज ओपन करा एनसीईआरटीचं. ओके, त्याच्यावरती जीनस मध्ये पण बघा. ब्रिंजलचं कळलंय सोलॅनम. लायन, पॅन्थेरा लिओ, लेपर्ड, पॅन्थेरा पार्डूस अँड टायगर, पॅन्थेरा टायग्रिस. जीनस पॅन्थेरा यांचं सगळं. द जीनस डिफर फ्रॉम अनदर जीनस फेलिस. फेलिस अनदर जीनस विच इन्क्लूड ऑल कॅट्स. हायलाइट करा एनसीईआरटी मध्ये. इथे लक्षात ठेवणं जास्त आहे, बाकी काही नाही. मग मॅम, हा, जे फेलिडीज आणि पॅन्थेराज आहेत ते सेम फॅमिली मधनं बिलॉंग करतात का? ते सेम सेम ऑर्डर? फॅमिलीत येतील. पुढे आहे बघा, फॅमिली मध्ये बघा. 3 डिफरंट जनरा सोलॅनम, पेट्युनिया, दतुरा आर इन सोलॅनासी. तुम्हाला याच्यावर क्वेश्चन येतो, विच आर फ्रॉम द फॅमिली सोलॅनासी. अमॉंग एनिमल जीनस पॅन्थेरा, लायन, टायगर, लेपर्ड इज पुट along with genus Felis in the family Felidae. कळलं? फेलिस हा एक जीनस, पॅन्थेरा हा एक जीनस, आणि ह्यांची फॅमिली आहे फेलिडी. डॉग सगळे जे आहे that is cats in Felidae and dogs in the family Canidae. कॅनेडी. Yeah. NCERT has mentioned, just highlight that. So Solanum, this is Nicotiana and this is Datura. आणि NCERT ने अजून त्याच्यात एक कुठला ऍड केलंय? पेट्युनिया. ओके, from the family Solanaceae. Okay. सोलॅनम म्हणजे तेच भाज्या ना काही? हा, सोलानो फुगलेलं असं काहीतरी राउंडेड इन शेप, तो सोलॅनम.
Similar characteristics are less in number in case of genera. Family further. चला मग order आता. So aggregates of all families together makes a order. So order मध्ये there are few similar characters. So similar characters are very less in number as compared to genera and family. आता इथे दिलंय बघा plant families. Open page number 10. Find out in order. Similar characteristics are less in number as compared to different genera included in the family. Plant family Convolvulaceae, Solanaceae are in the order polynomial based on their floral characteristics. दिसतंय का त्याला हायलाइट करा. Convolvulaceae, Solanaceae comes in the order polynomials. See, whenever there is a suffix AE, write in your need point, kashi family identify करायची. Whenever there is a suffix AE, that is generally a family. Okay. And whenever there is a suffix ALE, that is the order. Generally. Okay. मग मॅम जसं आपण बघितलं पॅन्थेला आणि फेलिस हे फेलिडी फॅमिलीचे आपण इंडीड ते फेलिडी कोणत्या ऑर्डरची आहे? Includes, see, the animal order Carnivora include families. So that is a Carnivora. Order Carnivora. But generally, म्हणजे exceptions are always there. तुमच्या NCERT ने म्हटलंय बघ order मध्ये last line. The order polynomial, mainly based on the floral characters. The animal order Carnivora include families like Felidae and Canidae. So dog family is a Canidae, cat is a Felidae, and that includes in the order Carnivora. Carnivorous are flesh eating. कार्निवोरा का हर्बिवोरा? Carnivora. Humans ना? Felidae, dogs आणि cat. मग ह्युमन कोणत्या ऑर्डरचे, कार्निवोरा का हर्बिवोरा? Human order is a primata. Human order is a primata. ओके. Okay. थोडस कंटाळा येईल वाचायला, पण वाचायला लागणार आहे. त्याला काही आपल्याकडे सोल्युशन नाही दुसरे. The plant family Convolvulaceae, Solanaceae are included in the order polynomial. Spelling चुकलं. POLY. Polynomials. हे चुकलं. Mainly based on the floral characteristic. And the floral characteristic were they are in the order polynomials. आणि ही Solanaceae फॅमिली. आपण या फॅमिलीज पण पुढे डिटेल मध्ये स्टडी करणार. आता क्लास नाव अगेन अपर ऑर्डरच्या वरती क्लास इन्क्लूड्स रिलेटेड ऑर्डर, सगळ्या ऑर्डर एकत्र एका क्लास मध्ये. सो प्लांट किंगडम ऑर्डर्स लाईक मार्बल्स, रोझल्स, पॉलिनॉमियल्स, परत इथे स्पेलिंग चुकलंय. पॉलिनॉमियल्स आर इन्क्लुडेड इन द क्लास डायकॉटिलिडॉनी. तर ते मॅम ते पॉलिमॉनियल्स का पॉलिनॉमियल्स? पॉलिनॉमियल्स नाही, पॉलिमोनियल्स नॉट नॉमियल्स. पॉलिनॉमियल इज वेगळं आहे काहीतरी. पॉलिमोनियल्स नॉट नॉमियल्स. आय एम सो सॉरी. पॉलिमोनियल्स इथे फक्त वाय पाहिजे. पॉलिमोनियल्स आर इन्क्लुडेड इन द क्लास डायकॉटिलिडॉनी. कळतंय का?
So all families, all orders in one class, all genus in one family, all family in one order, all orders in class, and all class in division in case of plant and phylum in case of animals. So division include related classes. So monocot and dicotyledony are in the division called as a spermatophyta. लिहिताय तुम्ही? Yes, ma'am. Yes, ma'am. And then all these are placed into the kingdom. So all various division of plant into the kingdom Plantae or into the kingdom Animalia. Kingdom is the highest category and species is the lowest. Kingdom is highest and the species is the lowest. So these are the 7 generations. Kingdom, phylum in case of animal, division in plant, class, order, family, genus, and species. So each one is a taxonomic categories. So common characteristic goes on decreasing, lower the taxa, more are the common characteristic. Lower the taxa म्हणजे हा एक taxa, हा एक taxa, हा एक taxa किंवा category किंवा rank. So low is a taxa, more are the common characteristic. Higher, there are no common characteristic. I mean very few or only they are animals. So animals say like that. तो जेवढा तो वरती आहे, इथे मला एक इन्सेक्ट सापडलाय, समजा इन्सेक्ट, त्याला मला ह्युमनशी कंपेअर नाही करता येणार. सो इथे किंगडम अँड स्पीसीज इज इनकम्पॅरेबल अँड व्हेरी कॉम्प्लेक्स टू find out the common characteristic. So problem